सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी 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 अनादेशा देखे सूरते के विषम पगरे माता काले वाटले ने जाग सिल्व खाता देखे सूरते के विषम पगरे माता काले वाटले ने जाग सिल्व खाता आयुक्ता तोने नाची किंतारा आयुक्ता तोने नाची किंतारा किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून महात्मा गांधी प्रगट आतो रे देश नाही जातूने कैदे की तो महात्मा गांधी प्रगट आतो देश नाही जातूने कैदे की तो तिरंगी निशाना झंडा ता सोबकी तोर तिरंगी निशाना झंडा ता सोबकी तोर किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून किती भोगे मावा कर्मातून सुरोजी तोरे खड़के उगड़ी कीमटे मावा जाति तूने सुधरे की ओले जन्मावाया सुंदर सी मटुरा जन्मावाया सुंदर सी मटुरा किती भोगे मावा कर्मातून सुधरेकी अनादेशा धर्मातून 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 किती भोगे मावा